सिंधुदुर्गात पण घटस्फोटाचं प्रमाण प्रचंड वाढलंय. जिथे संशय आला तिथे विश्वास उरत नाही. आजकालच्या डिव्होर्समध्ये खरंच सोशल मीडिया खूप मोठा रोल प्ले करते. काय जबाबदार आहे नवरा बायको ही त्यावेळी निर्माण होणारी परिस्थिती? नवरा बायको मधला संवादच संपलाय, कारण त्यांना मुळातच एकमेकाबद्दल रिस्पेक्ट वाटत नाही. आता तो रिस्पेक्ट का कमी झाला तर एकमेकांच्या वागण्यामुळेच कमी झाला. नमस्कार, आपण पाहताय कोकण 7 लाईव्ह आणि सुरू आहे आपला विशेष कायदेविषयक कार्यक्रम कायद्याची भाषा. पूर्वीच्या काळात कौटुंबिक वाद झाले तरी अनेकदा घरातील मोठी मंडळी संवाद आणि समजुतीनं प्रश्न सोडवायचे. पण आजच्या काळात लग्नानंतर काही महिन्यातच घटस्फोटाच्या केसेस का वाढताना दिसत आहेत? यामागे नेमकी काय कारणं आहेत? पती पत्नीमधील अहंकार, बदललेली जीवनशैली, आर्थिक स्वावलंबन, सोशल मीडिया, संशय, विवाहबाह्य संबंध, पालकांचा वाढता हस्तक्षेप की कायद्याबाबतचे गैरसमज? आजच्या भागात नेमकं आपण हेच समजून घेणार आहोत की घटस्फोटाच्या वाढत्या प्रमाणामागची कारणं, कायदेशीर बाजू आणि संसार वाचवण्यासाठी आवश्यक असलेल्या गोष्टी. आपल्या सोबत आहेत नामवंत कायदेतज्ञ ॲडव्होकेट प्रणिता कोटकर राऊळ मॅडम आपलं मनपूर्वक स्वागत आजच्या या विशेष एपिसोडमध्ये. आणि जसं आपला आजची विषयच हा आहे की जुन्या काळात जसं आपण पाहायचो की जरी नवरा बायकोमधले वाद असले तरी कधी मोठी माणसं हस्तक्षेप करायची आणि ते प्रयत्न करायचे की हे नातं कसं टिकून राहील, कशी त्यांची समजूत काढता येईल. मात्र अलीकडच्या काळामध्ये पती पत्नी दोघेही स्वतंत्र असतात, अगदी स्वतंत्र राहतात. आपण बघतो की एकत्र कुटुंब पद्धती कुठेतरी लोप पावत असल्यामुळे त्यांना बरीच स्पेस मिळते, पण याचे परिणाम उलट होताना आपल्याला दिसतात. पती पत्नीचे वाद वाढत आहेत किंवा अगदी लग्न झाल्या काही महिन्यातच संसार तुटतोय. अगदी पहिल्या दिवसापासनं यांच्यात भांडणं सुरू होतात आणि याचं रूपांतर अर्थातच ते घटस्फोटामध्ये होतं. काय त्यामागची कारणं तुम्हाला वकील म्हणून दिसत आहे? पूर्वी ना भारतात घटस्फोटाचं प्रमाण फार कमी होतं. हे सगळं वेस्टर्न कल्चर आहे. हे सगळं इतर देशांमध्ये होतं की इझिली घटस्फोट घेतला, इझिली दुसऱ्या बाईसोबत लग्न केलं. हे सगळं इतर देशातलं कल्चर आहे जे आता आपला देश कुठेतरी अडॉप्ट करतोय असं म्हणायला हरकत नाही. पूर्वीच्या काळी काय व्हायचं ना, 100त एखादा संसार तुटायचा. मग त्या फॅमिलीकडे बघताना समाज खूप टीका करायचा. आता काय होतंय, 100त 80 संसार तुटतायत. त्यामुळे कोणालाच काहीच वाटत नाही ना. पालकांना काही वाटत आहे आपल्या मुलीचा संसार तुटला तर, ना मुलाच्या पालकांना काही वाटत आहे माझ्या मुलाचा संसार तुटला तर. कारण आपल्या समाजाने ते एक्सेप्ट केलंय. मग बऱ्याच जणांना असं असतं की सिंधुदुर्गात खरंच घटस्फोट होत आहेत का, की मोजूनच होत आहेत? पण आपण हे आधीच सांगितलंय की सिंधुदुर्गात पण घटस्फोटाचं प्रमाण प्रचंड वाढलंय. आणि ह्याला तू म्हटलंस तसं प्रत्येकाकडे फायनान्शियली इंडिपेंडन्स आलाय. आज मुलगीही तेवढंच कमावते जेवढा मुलगा कमावतोय. त्यामुळे मी का सहन करू, मी का दबून राहू, हे जे आजकाल आवाज वाढलेले आहेत त्यामुळे कुठेतरी ह्याला आळा बसणं गरजेचं आहे, जो पालकांथ्रू बसू शकतो. पण मी म्हटलं तसं आजकालचे पालकांमध्ये 50% पालकच प्रयत्न करतायत आपल्या मुलांचे संसार टिकण्यासाठी. पण जसं तुम्ही आता उल्लेख केलाय की प्रत्येक व्यक्ती स्वतंत्र झाली आणि ती म्हणतेय की मी अन्याय का सहन करू. आता जसं माझ्या बोलण्यातूनच अन्याय हा शब्द आला, जर खरंच त्या संसारामध्ये अन्याय होत असेल तर अर्थात त्याविरोधात आवाज उठवणं गरजेचं आहे. अनेकदा आपण असं म्हणतो की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा जास्त गुन्हेगार असतो. आणि या संसारामध्ये कुठेतरी ही कारणं जास्त गरजेची ठरतात. कधी मी जसा सुरुवातीलाच उल्लेख केला आहे की इगो इश्यू येत आहेत, समजून घेण्याची एकमेकांना मानसिकता कमी झाली आहे. अनेकदा पहिल्यांदा असं व्हायचं, पूर्वीच्या काळाचा आपण संदर्भ घेऊया की पुरुष हा डॉमिनंट होता. तिथे पुरुष प्रधान आपल्याकडची संस्कृती विशेषतः महत्त्वाची होती. जर त्या नवऱ्याने सांगितलं की हे असं व्हायला पाहिजे तर ते तसंच व्हायला पाहिजे. आता पत्नीलाही कळतं की मी सक्षम आहे, मी त्या अन्यायाविरोधात आवाज उचलू शकते, तिथे बोलू शकते, माझी मतं ठामपणे मांडू शकते.
कधी कधी या गोष्टी त्या नवऱ्याला आपल्या इगोवर येतात, त्या पुरुषाच्या इगोला कुठेतरी ठेच पोहोचतो आणि त्यातून वाद वाढतात का? अशाही काही केसेस तुमच्या समोर आहेत का, जसं मी त्याचा उल्लेख केलाय? या सगळ्याचा आपण जर विचार केला तर त्याबाबत आपण आपली मतं काय मांडू शकतो या निमित्तानं? नक्कीच, कारण आज काय झालंय, आज मुलीही खूप चांगल्या शिकतायत. त्यांनाही त्यांचं एक इंडिव्हिज्युअल मत प्रत्येक ठिकाणी द्यायचं आहे आणि ते गरजेचे आहे. मी मगाशी म्हटलं की मी का सहन करू, ह्यामागे तिच्यावर जर छळ होतोय, तिला जर मारहाण होतीये, तिला जर शिवीगाळ होतीये, तिला जर अपमानास्पद बोललं जातंय, तर तिने ते सहन करायचं नाहीच आहे. पण आजकाल जे चाललंय ना, की दोघही घरी येतात, दोघही दमलेले असतात, मग घरच्या कामाचं काय? अर्थात मग दोघही मोबाईल घेऊन बसले तर घरचं काम कोण करणार? ह्याच्यावरनं वाद प्रचंड वाढत आहेत. दुसरं, जसं आपण म्हटलं, आर्थिक स्वावलंबनासोबत काय आलंय, की मला एखादा पुरुष आवडतोय किंवा मला एखादी स्त्री आवडतीये, जे त्या स्त्रीत आहे ते माझ्या पत्नीत नाहीये. मग ह्यामुळे कुठेतरी संशय वृत्ती वाढायला सुरुवात झालीये. म्हणजे माझ्या नवऱ्याची एखादी चांगली मैत्रीण आहे, जी इंडिपेंडंट आहे, जी दिसायला छान आहे, तिचे परखड विचार आहेत, ती चांगली कमवते, आणि ती माझ्या नवऱ्याची फक्त चांगली फ्रेंड आहे, क्लोज फ्रेंड आहे. मग याचा अर्थ त्या स्त्रीने आपल्या नवऱ्यावर संशय घ्यायचा का? जिथे संशय आला तिथे विश्वास उरत नाही. आणि मी हे तुम्हाला सगळ्यांना सांगते, जर तुम्ही तुमच्या पार्टनरवर 100% जर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही त्याच्यावर 1% पण संशय घेऊ नका. कारण तो तुम्ही ठेवलेल्या विश्वासाचा तेवढाच रिस्पेक्ट करतो. काय आहे, आपण स्त्री पुरुष आहोत, अट्रॅक्शन वाटणार आहे आणि होतच. पण जेव्हा मला माहितीये की माझ्या नवऱ्याचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तेव्हा मी कुठलंही पाऊल टाकताना किंवा समोरच्या पुरुषाशी बोलताना मी प्रत्येक वेळी एक अंतर ठेवूनच बोलणार. का? तर माझ्या नवऱ्याचा माझ्यावर विश्वास आहे. जर माझ्या नवऱ्याचा माझ्यावर संशयच आहे, असंही मी न काही करता तो माझ्यावर संशयच घेतोय, तर मग मी का नको करू हे जे चुकीचं आहे समाजाच्या दृष्टीने? असंही मी ह्या पुरुषासोबत गाडीवरनं माझ्या घरापर्यंत गेले, फॉर एक्झाम्पल धरून, जर मला माहितीये माझा नवरा माझ्यावर संशयच घेणार आहे, का नको मी त्या पुरुषावर हात ठेवू? लक्षात घे, जर मला माहितीये माझा नवरा माझ्यावर विश्वास ठेवतोय, तर मग मी त्या पुरुषासोबत बसताना एक डिस्टन्स मेंटेन करूनच बसणार. म्हणून मला हे सांगायचंय, आर्थिक स्वावलंबनासोबत तुम्ही भलेही जास्त कमवत असाल, तुमच्यामध्ये विश्वास असणं गरजेचं आहे. जर विश्वास असतील तर तुम्ही अहंकाराला जागा देणार नाही. कधीतरी याच गोष्टी महत्त्वाच्या ठरतात आणि जसं आपण म्हणतो की एक पुसटशी लाईन असते मध्ये, ती जर आपण ओलांडून गेलो तर मात्र त्याचे परिणाम विपरीत होतात. म्हणजे जर स्वातंत्र्याचं जर आपण म्हणत असो, जर पती पत्नी म्हणून मला जर स्वातंत्र्य हवं असेल, तर त्याचबरोबर स्वातंत्र्य आणि स्वयराज्य यातली जर आपण लाईन ओळखली किंवा यातला जर फरक स्पष्ट जर आपला झाला, तर पुढचं होणारं उचलण्यात येणारं जे पाऊल आहे ते कुठेतरी थांबण्यास मदत होईल. यालाच घेऊन मी तुम्हाला पुढचा प्रश्न विचारेन. आणि आजकाल जर आपण बघतो तर याचं प्रमाण सुद्धा वाढलंय, जो आता मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. आणि तुम्ही म्हटलात की संशय घेण्याची वृत्ती वाढली, तर आता जो मी प्रश्न विचारणार आहे त्याचे घटक आहेत त्याला अधिक कारणीभूत ठरतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोशल मीडिया. आपण सहज एखाद्याशी कनेक्ट होतो, अनेकदा चॅटिंग्स वाढतात, त्यातून मग कुठेतरी आपल्याला आपल्या नवऱ्यापेक्षा, आपल्या पार्टनरपेक्षा किंवा आपल्या पत्नीपेक्षा समोरचा व्यक्ती आवडायला लागतो. आणि हा घटक तेवढाच महत्त्वाचा असतो वैवाहिक जीवनामध्ये. आणि दुसरा महत्त्वाचा म्हणजे आपण म्हणतो की विवाहबाह्य संबंध. अर्थातच ते सोशल मीडिया ह्या सगळ्या गोष्टींमुळे किंवा अधिक प्रमाणात ती आपल्याला जी स्पेस मिळते, या सगळ्यामध्ये याचा रोल कितपत महत्त्वाचा असतो आणि घटस्फोटासाठी या घटना किती कारणीभूत असतात? हल्ली अजून एक ट्रेंड यायला लागलाय. तू जसं म्हटलं सोशल मीडिया, तसं डिवोर्स न होताच बरेच स्त्री पुरुष आपलं मॅट्रिमोनी साईटवर अकाउंट काढायला लागलेत. मग तुम्ही तुमच्या पार्टनरची तर फसवणूक करताय,
पण जो पुरुष तुमच्याशी कनेक्ट होतोय किंवा जी स्त्री तुमच्याशी त्या मॅट्रिमोनी साईटवर कनेक्ट होते, आता मॅट्रिमोनीवर काय लग्न करायचं असेल तर ना, तू ऑलरेडी 2 मुलांचे वडील आहेस आणि तू आज हे करतोयस. किंवा सोशल मीडियावर बरेच वेळा फेक अकाउंट काढून एकमेकांशी बोललं जातंय. बरेच वेळा बऱ्याच हल्ली महिला आपल्याच पुरुषाशी म्हणजे आपल्याच नवऱ्यासोबत दुसऱ्या बाईच्या नावाचं अकाउंट काढून त्या बाईचे फोटो कोणाचेही ठेवून, फॉर एक्झाम्पल काहीतरी असे फोटोज टाकतात आणि आपल्या नवऱ्यासोबतच चॅटिंग करतायत. आणि ते जो कोणी तो पुरुष आहे तो पण फसतोय. आजकालच्या डिव्होर्समध्ये खरंच सोशल मीडिया खूप मोठा रोल प्ले करते. आणि मला हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं लोकांना हेच आहे की सोशल मीडिया हा एक घटक आहे. तुमचं आयुष्य खूप मोठं आहे ना, मग क्षणिक तुम्हाला मिळणाऱ्या सुखासाठी ती मुलगी तुमच्याशी गोड बोलतीये, तुम्हाला रात्रीचं छान तुमच्यासोबत ती चॅटिंग करतीये, याचा अर्थ तुम्ही तुमच्या बायकोला सेकंड प्रेफरन्स देणार आहात का? आणि जर तुम्ही तसा निर्णय घेत असाल तर तुम्ही तो तिला क्लिअर करा. आज बऱ्याच बायकांचे बाहेर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स आहेत. पुरुषांचे सुद्धा आहे. येस, पुरुषांचे पूर्वीच्या काळी भरपूर असायचे, पण आता ते प्रमाण मी तर ओपन तुमच्या ह्या प्लॅटफॉर्मवर म्हणेन महिलांचे वाढलेत. पुरुषांचे तर आहेच, पुरुषांना मी अजिबात डिफेन्स करत नाहीये. पुरुषांचे पूर्वीपासून चालत आलेलेच आहेत आणि प्रत्येक ठिकाणी असतातच त्यांचे अफेअर्स. हे मी आता बरं, हे मी बोलते हे फक्त 50% बायका आणि पुरुषांबद्दल बोलतेय. जे खूप चांगले नवरा बायको आहेत त्यांच्याबद्दल माझं हे अजिबात मत नाही, कारण परत गैरसमज हो, हे इथे सांगणं फार गरजेचं आहे. आपण काही उदाहरणं सांगतोय किंवा ज्या घटना सांगतोय त्याबद्दल आपण बोलतोय. आम्ही सगळ्यांनाच एकाच तराजूत तोलत नाही आहोत. कृपया याची काळजी घ्या आणि हे तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा. येस, कारण आपण बोलताना बोलून जातो इथे, पण बाहेर ऐकताना त्यांना असं वाटतं की अरे आम्ही तर खूप छान आहोत, किंवा काही मुलींचे आई वडील म्हणतात आम्ही तर खूप बरे वागतो, मग तुम्ही काही आरोप करता. नाही, आम्ही हे बोलतोय ते फक्त 50% लोकांबद्दल बोलतोय जे समाजातलं सत्य. तर आपण पुन्हा त्या विषयाकडे येऊया. मला असं वाटतं की सोशल मीडिया हा जो प्रकार हल्ली वाढत चाललाय तो कुठेतरी थांबला पाहिजे. तुम्ही फ्रेंडली बोला, एखाद्या मित्रासोबत तुम्ही बोलताय ते तुम्ही नवऱ्याला सांगा हा माझा असा असा मित्र आहे, हा कधीतरी समोरासमोर भेट घालून द्या. एखाद्या बाबा माझ्या नवऱ्याची एखादी मैत्रीण आहे फॉर एक्झाम्पल मी म्हणते, तर तो त्याच्यासोबत चॅटिंग करतोय, तर त्याने ते मला असं सहज दाखवावं की हे बघ माझी एक मैत्रीण आहे, छान बोलते. ओके, लग्न झालेल्या बाउंड्रीज सांभाळून जर का बोललं तर ना त्याच्या बायकोला प्रॉब्लेम असणार ना तिच्या बायकोला प्रॉब्लेम असणार. अर्थात लक्षात आलं. त्यामुळे थोडं बाउंड्रीज स्वतःला आखल्या पाहिजेत मॅरिड लोकांनी, असं मला पर्सनली वाटतं. मग घटस्फोटाचं प्रमाण वाढणार नाही. म्हणजे थोडक्यात विवाहबाह्य संबंध असू देत किंवा सोशल मीडिया हे घटस्फोटासाठी आता एक महत्त्वाचं कारण ठरतंय. जे आपण सतत ज्यावर आपण चर्चा करतोय त्यामध्ये हे एक महत्त्वाचं कारण इथं अधोरेखित होतं. पण अनेकदा असंही चर्चा होते की जर आता घटस्फोट असेल तर सगळ्यात महत्त्वाचं मानलं जातं तो म्हणजे सासरच्यांकडून सुद्धा त्या पत्नीवर त्या महिलेवर छळ केला जातो किंवा त्रास होतो आणि त्यातून घटस्फोटाचं प्रमाण वाढतंय. पण या बरोबरीनंच जर आपण अगदी तुम्ही सुद्धा हा मुद्दा मागच्या काही एपिसोडमध्ये मांडला होता, जसं सासरचे म्हणजे अगदी मुलाचे आईवडील जसे कारणीभूत असतात तसेच अगदी मुलीचे सुद्धा आईवडील कारणीभूत असतात. त्यामुळे कुठेतरी हे प्रमाण वाढते. आणि जर आपण पाहिलंय तर या दोन्हीकडचा जो अति हस्तक्षेप आहे ते मूळ कारण ठरते का असं आपल्याला वाटतंय? पालकांचा हस्तक्षेप खरंच वाढलाय आणि हे मी सांगते जे 10 ते 20% लोकांना ऍक्सेप्ट करायचंच नाहीये. परत मी पूर्वीच्या काळचं उदाहरण देते. पूर्वीच्या काळी असं नाही, आजकाल असेही काही समाज आहेत. फॉर एक्झाम्पल एक सुंदर आपला आगरी समाज आहे, तिथे तर हेच सांगितलं जातं की तुम्ही लग्न करताय, जर काही अत्यंत टोकाचं घडलं तर ते तुम्ही आम्हाला कळवा. मुलीच्या आयुष्यात पर्सनली इन्व्हॉल्व्ह होणं जे काही हल्ली वाढलंय छोट्या छोट्या मायनर गोष्टीवरून, ते खरंच कमी झालं पाहिजे. मी पालकांना विनंती करते, मुलीच्या आणि मुलाच्या त्यांच्यात भांडणं होत आहेत, तुम्ही त्यांना स्पेस द्या. तुम्ही तुमचे विचार त्यांच्यावर लादू नका.
त्यांना काय ठरवायचंय बाबा, ते एकमेकांसोबत राहू शकतात का, ते एकमेकाला झेलू शकतायत का, किंवा ते आपलं चांगलं भविष्य पुढे येणारं बघतायत का, हे त्यांना विचार करायला द्या. मग तिच्या मुलीसोबत हे झालं, मग त्या मामाच्या मुलीसोबत असं झालं, मग तुझ्यासोबत ते होऊ नये, हे जे काय हल्ली होतंय ते खूप आहे. नवरा बायकोत वाद हे होणारच आहेत, ते नवरा बायको आहेत आणि तेव्हाच त्यांचं नातं अजून जास्त मुरणार आहे. हे समाजाला मान्यच नाहीये. अशा काही आया आहेत ज्यांनी आपल्या नवऱ्याकडनं भरपूर मार खाल्लाय. पण आज जर का तिच्या मुलीवर साधं तिच्या जावयाने नॉर्मल म्हणते, मी नॉर्मल, असं करू नको ग, असा जरी आवाज चढवला ना, तरीही तिला तो प्रॉब्लेम वाटतोय. तो नवरा आहे. कुठेतरी आपले ट्रॉमा आपण आपल्या मुलांकडे जसं आपण वारसा म्हणतो तसं तो वारसाने जातोय की काय, अशी सुद्धा परिस्थिती निर्माण होताना दिसते तुम्हाला? नक्कीच. बऱ्याच आयांचं असं असतं की मॅडम मी सहन केलं, माझा पण डिवोर्स झाला, मी पण सहन केलं, माझ्या मुलीला हे सहन करावं लागू नये, माझ्या जावयाने आवाज नाही चढवायचा. आता बऱ्याच पुरुषांना सवय असते बघ, की बोलता बोलता पटकन अंगावर जातात. ती सवय म्हणून लगेच घटस्फोट घ्यायचा का? म्हणजे कुठेतरी सुधारणा होणं पण गरजेचं आहे आपल्या स्वभावामध्ये. घटस्फोट हा, मी काय म्हणते, घटस्फोट ही पळवाट नाहीये, ते संरक्षण आहे. कोणाला? त्यांच्यावर खरंच अन्याय होतोय, खरंच अत्याचार होतोय, त्या नात्यात टिकणं दोघांसाठीही खूप मोठी एक टास्क बनलाय, त्यांनी घटस्फोट घ्या. पण ज्यांच्यात छोटी मोठी भांडणं होतात ना, त्यांच्यात अगदी सहज बोल, चला घटस्फोट घेऊया चल, किंवा असं करतोय का तो, घटस्फोट घे. अरे बरेच मित्रमैत्रिणी असे सल्ले देतात आजकाल ज्यांची लग्नही झालेली नाहीयेत, आणि हा फॅक्ट आहे. माझ्याकडे माझा एक क्लायंट आहे, तो म्हणतो आमचा संसार खूप चांगला आहे, पण तिच्या भावाचा फोन आला ना की प्रॉब्लेम होतो. मग मी विचारलं की का प्रॉब्लेम का होतोय, तर नाही, त्याच्या भावाने ना एकदा एका वर्षी माझ्याकडे पैसे मागितले होते जे मी दिले नाही. त्याच्या भावाने एकदा त्याला एक सोन्याची चेन करायची होती, पैसे मागितले होते ते मी दिले नाही. 2 वेळा भाऊजींकडून आलेल्या पैशाच्या नकारामुळे जर तू तुझ्या बहिणीचं आयुष्य फुकट घालवत असशील तर त्या बहिणीला डोकं हवं. ज्या मुलाचं आज लग्नही झालेलं नाहीये, लग्नात काय बंधन असतात किंवा लग्नाचे काय रिस्पॉन्सिबिलिटीज असतात, त्यातले रिस्पॉन्सिबिलिटीज मधला अर्पण ज्याला माहिती नाहीये, आज तो तुमच्या संसारात येऊन ढवळाढवळ करतोय आणि तुम्ही म्हणताय हो माझा भाऊ म्हणतो ते खरं, मी डिवोर्स घेते. हा आजच्या समाजातलं हे चित्र आहे. बरोबर. आजकाल म्हणजे मी अजून एक उदाहरण देईन. एक बहीण आहे, तिचा एक डिवोर्स झालेला होता, तिचा दुसरा डिवोर्सचं आता प्रकरण चालू आहे, आणि तिच्या लहान बहिणीने एका खूप चांगल्या मुलासोबत लग्न केलं. विषय एवढाच की त्या मुलाच्या घरी ह्यांचं दोघांचं लग्न मान्य नाही कास्ट इश्यूमुळे. ते राहतायत सेपरेट, त्याने एक भाड्याने रूम घेतला आणि ते राहतात. बहीण जिचे 2 दिवस ऑलरेडी, म्हणजे ते दुसरा दिवस चालू आहे, ती हिला फोन करून काहीही शिकवतीये. मग तिला कळायला हवं ना की बाबा माझ्या बहिणीचे 2 संसार का तुटले, तर तिच्या स्वभावामुळे तुटलेत, किंवा व्हॉटेवर तिच्या आयुष्यात जे काही सर्कमस्टन्सेस घडले त्यामुळे तुटलेत. मग माझा संसार मी कसा टिकवू, ह्यासाठी ह्या बाईने प्रयत्न करणं गरजेचं आहे ना. मग तुम्हाला हेच आणून देत नाहीस, मग तू फिरायलाच नेत नाहीस, नाही आपण आठवड्यातून 2दा फिरायला गेलंच पाहिजे, ह्या कसल्या अटी आहेत आजकालच्या मुलींच्या. आणि पुरुष करणार तर काय करणार. परत परत मी येतेय की पुरुष खरंच दबला जातोय, आणि खरं हे समाज का नाही, म्हणजे त्यांना असं वाटतं की पुरुष वकील महिला वकिलांची बाजू घेतात, पण मी महिला वकील असून मी पुरुषांबद्दल बोलतीये. अगदी याच प्रश्नावर आपण पुन्हा एकदा येणार आहोत. आता असं म्हटलं जातं बऱ्याचदा की घटस्फोट आणि त्या दरम्यान होणारी जी प्रक्रिया आहे किंवा हे जे घटस्फोटाचे कायदे आहेत ते महिलांचं संरक्षण करतात किंवा ते महिलांसाठी खूप चांगलं देत आहेत किंवा ते कडक आहेत, त्यांच्या बाजूने आहेत, असं कुठेतरी दावा केला जातो. आणि त्याचवेळी असं म्हटलं जातं की या निमित्तानं पुरुषांवर अन्याय वाढलाय. अनेक त्याची उदाहरणं सुद्धा आपल्या आजूबाजूला दिसत आहेत. पण यातलं फॅक्ट काय आहे आणि वकील म्हणून तुम्ही या सगळ्याकडे कसं पाहताय, तुमची मतं काय आहेत? पूर्वी ना पुरुष प्रधान संस्कृती होती, तू मगाशीच म्हटलंस. मग त्यावेळी महिलांवर खरंच खूप अत्याचार होत होता, अजूनही होतोय,
20% महिलांवर खरंच अत्याचार अजूनही होतोय. परंतु हा अत्याचार होत असताना हे लक्षात घेतलं पाहिजे की खोट्या केसेस किती दाखल होत आहेत. जिच्यावर अत्याचार होतोय तिच्या संरक्षणासाठी आपला कायदा आहे. मग बऱ्याच जणी त्याचा दुधारी तलवार सारखा वापर करतायत. मग तू जसं म्हटलंस की पुरुषांवर अन्याय वाढलाय का, तर हो वाढलाय. का, तर खोट्या केसेस दाखल व्हायला लागल्यात. तू मला हे करत नाहीयेस, तू मला 5 तोळ्याचं मंगळसूत्र देत नाहीयेस ना करून पुढच्या वर्षात, चल डिवोर्स घेऊया. डिवोर्स हे एक शस्त्र बनलंय. बरं, आजकालच्या महिलांना किंवा पुरुषांना असं वाटत नाही की आपण डिवोर्स घेऊन आपलं फ्युचर कसं होईल, कारण आजकाल लग्नासाठी मुली कमी आहेत. त्यामुळे ज्यांची लग्न होत नाहीयेत ते घटस्फोटित महिलांसोबत लग्न करतायत, त्यांना एक आधार देतात, त्यांना एक कुटुंब देतायत. आणि हे खूप चांगलं आहे, नाही म्हटलं तरी. पण तू जो प्रश्न विचारलास, तर हो, महिलांसाठी बरेच कायदे आहेत आणि महिलांना ते संरक्षण आहे. तर मी सगळ्याच महिलांना विनंती करते, जर आपल्यासाठी कायदा आहे तर तो आपण ॲज अ कवच म्हणून वापरूया. का, तर आपल्यावर कोणीही वार करू नये, आपल्यावर कोणीही आपला अत्याचार करू नये, आपल्याला शोषण आपलं कोणी करू नये. जी अबला नारी होती ती सबला का बनलीये, तर ह्या कायद्यामुळे बनलीये. मग त्याचं थोडंसं भान राखून आपण त्या कायद्यांचा वापर केला पाहिजे. अगदी महत्त्वाचं. पण या बरोबरीनं आता तुम्ही अनेक केसेस हँडल करतायत, तुम्ही अनेक उदाहरणं पण अगदी पहिल्या एपिसोडपासून आम्हाला या संदर्भातली देतायत. महत्त्वाचे कंगोरे सुद्धा समजून सांगतायत, पैलू समजून सांगतायत, कारणं समजून सांगतायत. पण तरी हा प्रश्न उरतोच की इतकी वर्ष झाली आहेत, समाज बदलतोय, आपली भारतीय संस्कृती बदलतीये, पुन्हा जबाबदाऱ्या बदलत आहेत, संवादामध्ये सुद्धा बदल होतोय, प्रत्येकाच्या अपेक्षा बदलत चालल्यात आणि या सगळ्याचा परिणाम त्या वैवाहिक जीवनावर सुद्धा होताना दिसतोय. पण मग घटस्फोट होण्यासाठी नेमकं काय जबाबदार आहे, नवरा, बायको, की त्यावेळी निर्माण होणारी परिस्थिती? वकील म्हणून तुम्ही या सगळ्याकडे कसं पाहताय आणि यातली उदाहरणं तुम्ही काय देऊ इच्छिता? घटस्फोट म्हटला की हा 2 व्यक्तींमधला आपल्याला दिसतो, पण त्याच्यामागे बरेच सर्कमस्टन्सेस असतात. आता पुरुष जबाबदार असतो घटस्फोटाला. तो का असतो, कारण तो आपल्या घरात जर समजा पत्नी गृहिणी आहे, तिला रिस्पेक्टच देत नाहीये. आज ना पुरुषांना शिकलेली महिला माझी बायको व्हायला पाहिजे ही इच्छा आहे. आज प्रत्येकाचा जर तू बायोडेटा वाचलास ना, तर मुलगी ऍटलिस्ट ग्रॅज्युएट तरी पाहिजे. पण ती ग्रॅज्युएट असो, MA असो, BA असो किंवा ती MBBS असो, ती घरातच राहिली पाहिजे. पुरुषांना मैत्रीण इंडिपेंडंट हवी, मैत्रीण शॉर्ट्स वेअर करणारी हवी आहे. पुरुषांना मैत्रीण ही सगळ्यांशी खूप आपुलकीने बोलणारी हवी आहे, 4 चौघात हसणारी, खेळणारी अशी मैत्रीण हवी आहे. पण बायको मात्र घरातच राहणारी हवी आहे. हा एक मोठा फॅक्टर पुरुषांकडून होऊ लागलाय. मग काय होतं, बायकोला चूल आणि मूल मध्येच ठेवल्यामुळे बाहेरच्या मुलींबद्दलचं अट्रॅक्शन वाढायला लागतं. माझी बायको ना साधीच आहे, तू बघ कशी, किती चांगली आहेस, किती इंडिपेंडंट आहेस, तू बघ कसे तुझे विचार मांडतेस. माझी बायको बोलतच नाही. अरे पण वर्षानुवर्षे तू तिला बोलायला दिलंच नाहीयेस, ती बिचारी बोलणार कशी? त्यामुळे बऱ्याच महिला दाबल्या जातात आणि मग त्यांचा एक दिवस विस्फोट होतो. हल्ली सिरियल्स मध्ये वगैरे दाखवलं जातं ते माझ्या नवऱ्याची बायको. या सिरियल नंतर बऱ्याच महिलांचे डोळे असे खाडकन उघडले. किंवा ते आईवर काहीतरी एक सिरियल होती, तेव्हा पण बऱ्याच महिला अशा जागा झाल्या की नाही, माझ्या आईवडिलांनी मला शिकवलंय, मोठं केलंय लहानाचं, मग मी का सहन करू? आणि मग त्यांच्यातली ती बाई जागी झाल्यानंतर ती आज बाहेर पडलीये. मी माझ्या ऑफिसमध्ये येणाऱ्या महिलांना सांगते, 5,000 का होईना कमवा. फायनान्शियली इंडिपेंडंट जेव्हा तुम्ही असाल तेव्हा तुमच्यावर कोणीही आवाज चढवणार नाही. पण ह्याचा अर्थ फायनान्शियली इंडिपेंडंट झाल्यानंतर परस्पर बाबा मी माझे निर्णय घ्यायला मोकळी नाही. इथे संवाद हवा. इथे संवाद हवा. बरं, आता हे पुरुषांमुळे झालं. स्त्रियांचं काय होतंय, माझा नवरा मला वेळच देत नाहीये,
माझा नवरा रात्रीचा येऊन झोपून जातोय, हे बऱ्याच जणांच्या कंप्लेंट्स असतात. तुम्ही पण समजून घ्या ना, त्याच्यावर अख्ख्या संसाराची जबाबदारी आहे. तो आपला संसार टिकवण्यासाठी दिवसाची रात्र करतोय. आणि बरं, तो जाऊन फक्त टेबलवर बसून येतो का? त्याच्यावर पण प्रेशर आहे त्याच्या सिनियरचं, त्याच्या कलिग्सचं. त्यांच्यात ऑफिसेसमध्ये पॉलिटिक्स चालू असतं. अशावेळी त्याला घरी आल्यावर एक तुमचा छान हात त्याच्या डोक्यावर फिरणं गरजेचं असतं. एक गरमागरम चहा त्याला हवी असते. मला एवढंच म्हणायचंय, आपण लास्ट एपिसोडला म्हटलं होतं आणि तूही खूप छान एक्सप्लेन केलं होतंस आपल्या प्रेक्षकांना, की तुम्हाला नातं हवंय, मग तुम्ही प्लीज तुमचे सगळे टेन्शन सगळं काही बाजूला ठेवून नात्याला प्रेफरन्स द्या. आणि नवरा बायकोचं एक चुकतंय, मूल झाल्यावर ते एकमेकांना वेळच देत नाही. सगळा जो काही वेळ आहे तो त्या मुलासोबत घालवतात आणि घालवलंच पाहिजे, ते आपलं मूल आहे. पण अशा वेळी आपण आपलं जे काही होतं, आपलं नातं जे काही होतं ते कुठेतरी हरवत चाललोय का, ह्याचा विचार करा. जर तुम्ही तुमच्या नवऱ्याला जे हवंय ते देत नसाल, किंवा तुम्ही तुमच्या बायकोला जे हवंय, जे मानसिक सुख आहे, शारीरिक सुख आहे, जे हवंय ते तुम्ही देत नसाल, तर ती ते सुख किंवा तो ते सुख बाहेर शोधणार. अगदी तुम्ही आता त्याचा उल्लेख केलाय की मानसिक आणि शारीरिक सुख जर मिळालं नाही तर सुद्धा घटस्फोटाच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतं. याबाबतची तुमची मतं काय? तुम्हाला हे सगळं कितपत महत्त्वाचं वाटतं की या सगळ्या गोष्टी घटस्फोटासाठी कशा काय कारणीभूत ठरताना दिसून येत आहेत आजकालच्या जमान्यात? कारण आपण आत्ता तुम्ही त्याचा उल्लेख केला आहे की साधं बोलायला वेळ नाही आहे, नॉर्मल म्हणजे आज मी दिवसभरात काय केलं हे सांगायला नवऱ्याकडे ना बायकोला सांगायला वेळ आहे, ना बायकोला आपली जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते त्या नवऱ्याला सांगायलाही वेळ नाही आहे. इतकं आपण बिझी झालेलो आहोत. पण या सगळ्याचा आपल्या शारीरिक मानसिकतेवर कसा परिणाम होतोय आणि त्याचा परिणाम म्हणून घटस्फोटाच्या घटना कशा काय वाढल्या? तू अगदी मूळ जी जखम आहे तीच विचारलीस. कारण आपण ह्याविषयी बोललो नव्हतो. कारण काय होतं, प्रेक्षक कसे ऍक्सेप्ट करतील हे समजत नाही. मुळातच मी थोडंसं थांबवते, याबद्दल मी आपल्या प्रेक्षकांना सांगेन. अनेक महत्त्वाचे विषय आहेत जे आपल्या समाजामध्ये उघडपणे बोलले जात नाही आहेत, पण आता हीच वेळ आहे ज्यावर आपल्याला योग्य रीतीनं बोललं पाहिजे. त्याचा टॅबू मनामध्ये न ठेवता त्यावर जर उघडपणे बोललो आणि काही मर्यादा बाळगून जर आपण बोललो, त्यावर संवाद साधला, तर हे सगळे विषय अगदी सुस्थितीत येण्यासाठी, पुन्हा एकदा आपलं नातं बहरण्यासाठी आपल्यालाच मदत करणार आहे. त्यामुळे याच्यावर खुलेपणानं बोलणं आणि त्या गोष्टी ॲक्सेप्ट करणं फार गरजेचं आहे. आणि हाच धागा पकडून मी मॅडम तुमच्याकडे येते. मला या संदर्भातले पैलू समजून घ्यायला, आपल्या प्रेक्षकांना सांगायला नक्की आवडते. आपण आता जसं बोललो ना, की नवरा बायकोमधला संवादच संपलाय. कारण त्यांना मुळातच एकमेकाबद्दल रिस्पेक्ट वाटत नाही. आता तो रिस्पेक्ट का कमी झालाय, तर एकमेकांच्या वागण्यामुळेच कमी झालाय. बरेच वेळा लग्न झाल्यावर पास्ट येतो. बरेच वेळा अशा गोष्टी ज्या नवऱ्याला माहिती नसतात त्या समोर येतात, किंवा बरेच वेळा नवऱ्याच्या समोर आपल्या पत्नीचा काहीतरी पास्ट असेल तो समोर येतो. मला एवढंच सांगायचंय, जर संवाद तुमच्यात असेल तर तुम्ही इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या सांभाळू शकता. मगाशी मी क्लिअर केलं की आता नवऱ्याला किंवा बायकोला काय हवंय, किंवा लग्नानंतर मुळातच लग्न संस्थेचं उद्दिष्ट काय असतं, तर शारीरिक सुख, मानसिक सुख, त्यासोबतच बॅलन्स होणारं आर्थिक सुख. ह्या 3 गोष्टी आपण सांभाळत असताना येतं ते सामाजिक सुख. जर नवरा बायकोमध्ये वाद वाढला तर ऑटोमॅटिकली काय होतं, संवाद बंद होतो. संवाद बंद झाल्यावर शारीरिक सुखात कुठेतरी प्रॉब्लेम यायला सुरुवात होतात आणि त्याचा परिणाम इनडिरेक्टली मानसिक सुखावर व्हायला लागतो. आता आपण जे सुख सुख बोलतोय, माणूस जगतोय त्यासाठीच ना. पैसे का कमवतोय आपण? आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी, आपल्याला चांगलं चुंगलं खाण्यासाठी. हे काय झालं, सुखच झालं. तसंच नवरा बायकोतलं नातं टिकण्यासाठी दोघांमध्येही चांगले रिलेशन्स मेंटेन असणं गरजेचं आहे. मग ते कधी मेंटेन होणार? तुम्हाला घरात स्पेस मिळत नाहीये, जा ना, महिन्यातनं एकदा कुठेतरी छान फिरायला जा, स्वतःसाठी वेळ काढा. आज 2 मुलं झाली आहेत, तुम्हाला वेळ मिळत नाही, तुमच्या नात्यात जर तुटता वाढत चाललीये,
ठेवा ना मुलांना तुमच्या कोणा नातेवाईकांकडे, चांगल्या म्हणजे बाबा सासू सासऱ्यांकडे ठेवा आणि दोघं छान फिरून या. मुलं झाली म्हणून जे आयुष्य संपलं का? आणि तू जसं म्हटलंस, हल्ली महिन्याच्या आतच डिवोर्स व्हायला लागलेत. लग्न झाल्यावर लगेच त्यांचे प्रॉब्लेम्स होत आहेत. पण आजकाल 10-10, 12-12, 15 वर्ष संसार केलेले लोक पण माझ्याकडे डिवोर्ससाठी येत आहेत. मग हे का होतंय? तर मुलं झाली आहेत आणि ती त्या मुलांनाच वेळ देते, माझ्याकडे लक्षच नाही. हे त्या बाईचं चुकतं. मग पुरुष एवढा इंडिपेंडंट झालाय, एवढा कामात बुडालाय की तू घरात बसून काय करते, तुला हे एवढंसं जमत नाही. हे जेव्हा टोमणे येतात तेव्हा नवरा बायकोतलं नातं हे खूप कलुषित व्हायला सुरुवात होतं. आणि ती जी सुरुवात असते ना, तिथेच पॉज घ्यायचा, तिथेच अनुस्वार मारायचा. नाही, मला आता भांडणं नको आहेत, मला ह्याला पूर्ण विराम द्यायचा नाहीये नात्याला, आपण जाऊया ना काउन्सिलरकडे. किंवा घरात एखादी मोठी मोठी व्यक्ती आहे जी सगळं सांभाळून घेऊ शकते, त्या व्यक्तीकडे जाऊन बोला ना. डिवोर्स घेणं हा मार्ग नाही, हे मी स्वतः परत परत सांगते. डिवोर्स संरक्षण आहे, पळवाट नाही, जे तुम्ही प्रत्येकाने मेंटेन करणं गरजेचं आहे. आणि एकमेकाला हॅपी ठेवा, खरंच संसार खूप छान होईल. अतिशय महत्त्वाच्या विषयावर आज आपली या एपिसोडमध्ये चर्चा झालेली आहे. जसं तुम्ही वारंवार अगदी पहिल्या एपिसोडमधून सांगताय की घटस्फोट ही काही पळवाट असू शकत नाही. तुम्ही ती परिस्थिती ॲक्सेप्ट करायला हवी. एकमेकांशी बोलणं गरजेचं आहे. संवादातूनच बऱ्याचदा आपल्याला मार्ग सापडतो आणि एकमेकांना वेळ देणं सुद्धा गरजेचं आहे. जर कितीही बिझी असलात तरी दिवसातले अगदी 5-10 मिनटं जरी तुम्ही तुमच्या पार्टनरशी बोललात तरी सुद्धा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला तिथंच मिळून जातील. हे सगळ्या गोष्टी, या सगळ्या पैलू अगदी सुंदर रीतीनं तुम्ही समजावून सांगितलात. सगळ्याबाबतची अगदी परखड मतं सांगितलात. जे समाजात घडतंय ते अगदी ठामपणे ते तुम्ही मांडलात. त्यासाठी तुमचं कौतुकही, अभिनंदनही आणि तुमचे खूप खूप आभार. तुम्ही महत्त्वाच्या विषयावर वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओत आलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद. आणि या सगळ्यातून, या संवादातून एकच गोष्ट समोर येते, ती म्हणजे घटस्फोट हा केवळ 2 व्यक्तींच्या नात्याचा शेवट नसतो, तर त्यामध्ये अनेक भावनिक, शारीरिक, सामाजिक आणि कायदेशीर पैलूसुद्धा असतात. अनेक वेळा समस्या मोठी नसते, पण कुठेतरी संवादाचा अभाव असतो आणि एकमेकांना समजून घेण्याची तयारी नसल्यामुळे परिस्थिती गंभीर बनते. नातं टिकवण्यासाठी अधिकारांची माहिती जितकी गरजेची असते तितकाच महत्त्वाचा असतो आणि गरजेचा असतो तो म्हणजे संवाद, विश्वास आणि परस्परांचा आदर. आजच्या कायद्याची भाषा या भागातून महत्त्वाची माहिती आपल्याला दिली आहे, ती म्हणजे आपल्या ॲडव्होकेट प्रणिता कोटकर राऊळ मॅडम यांनी. त्यांचं सुद्धा पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. आणि आपल्या या कायद्याची भाषा या विशेष कार्यक्रमात इथंच थांबतोय. पाहत रहा कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.